मराठा आरक्षण, ओबीसी राजकीय आरक्षण आणि एमपीएससीच्या विद्यार्थ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर अपयशी ठरलेल्या महाविकास आघाडी सरकारच्या निषेधार्थ आक्रमकपणे आवाज उठवणाऱ्या आमदार नारायण कुसे यांच्यासह 12 आमदारांच्या निलंबनाविरोधामध्ये आज जालनामध्ये शहरातील केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कार्यालयासमोर भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने आघाडी सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करत निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकर्त्या महाविकास आघाडी सरकार विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारचा जाहीर निषेध करत 12 आमदारांचे निलंबन तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी करत हे आंदोलन केले. अपयशी ठरलेल्या महाविकास आघाडी सरकारने 12 आमदारांचे निलंबन मागे न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी भाजपा जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने देण्यात आलाय. आज डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. काल विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचे 12 आमदार या ठिकाणी निलंबित करण्यात आले. त्याचं कारण की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी ओबीसीला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तसेच MPSC या ठिकाणी परीक्षा झाली पाहिजे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या MPSC परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी रात्रंदिवस तासन तास या ठिकाणी अभ्यास करावा लागतो आणि वर्षानुवर्ष ते या परीक्षेची तयारी करतात. त्यामुळंच परवा दिवशी स्वप्नील नावाचा तरुण या ठिकाणी त्यांनी या सरकारला या ठिकाणी कंटाळून त्यांनी आत्महत्या या ठिकाणी केली. मी या ठिकाणी ही संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र शासनाची आहे असं या ठिकाणी नमूद करतो आणि हेच प्रश्न घेऊन भारतीय जनता पार्टीचे शिलेदार 12 आमदार आणि सर्वच आमदार या ठिकाणी हे प्रश्न उपस्थित करीत होते आणि या आघाडी सरकारने आज कुठलाही या ठिकाणी प्रश्नावर तोडगा काढण्याचा विचार न करता आज या 12 आमदारांचं त्यांनी मुद्दामून या ठिकाणी निलंबन केलं. त्यामुळं या ठिकाणी मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आपल्या जिल्ह्याचे आमदार आपले बदनापूरचे नारायण कुचेसुद्धा या निलंबनमध्ये सामील आहे. मी या महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करतो.